आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। गुढीपाडवा व मराठी नववर्षाचं सावंतवाडीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं। यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। पाहूयात। साथे मथुरा बाजारी नको अडू आता हरी, साथे मथुरा बाजारी नको अडू आता हरी। सोड सोड ना वाट माझी थांबना, सोड सोड ना वाट माझी थांबना, तिथे जाईल गलोडी तुझं मोहना, तिथे जाईल गलोडी तुझं मोहना, तिथे जाईल गलोडी तुझं मोहना। साथे मथुरा बाजारी से रुखसत हो चुका है। मेरा लेकिन अभी भी जंगल में घूम रहा है। खाड़ देंगे मुगल सल्तनत
की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जरूरत की जोर नहीं करती